काहीही पुढच्या वर्षी काय करायचं समोर नसताना मला आयुक्तला जाता आलं. तिथनं पी एच डी पूर्ण करता आली आणि तेव्हा प्रोफेसर नारळीकरच सरकले आपले संस्थापक जे होते ते संस्थापक म्हणून होते आणि त्याच्यामुळे मी पुढे असताना मी करत राहू शकलो. प्रोफेसर नारळीकरांनी पर्सनल टच अनेक गोष्टींना दिलेला आहे आणि त्याचा त्यांच्या तर थोडक्यात ओळख करून देतो. तशी ओळख करून द्यायची आवश्यकता नाही आहे पण काही डिटेल्स त्यांच्याबद्दलचे. त्यांची बी एस सीची डिग्री ही बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधून 1957 होती. त्यानंतर ते केम्ब्रिज युनिव्हर्सिटीला गेले. तिथे बी ए एम ए पी एच डी आणि डॉक्टर ऑफ सायन्स केलं. त्यानंतर तिथेच फेलो होते किंग्स कॉलेजमध्ये. मग फाउंडर स्टाफ मेंबर इन्स्टिट्यूट ऑफ थेरॉटिकल ॲस्ट्रॉनॉमीचे तिथेच. तर प्रोफेसर ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स म्हणून मग ते काही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चला आले मुंबईला आणि मग पुण्याला युनिव्हर्सिटी ग्रँड्स कमिशननी त्यांना इन्व्हाइट केलं आद्य संस्थापक करून. इंटर युनिव्हर्सिटी सेंटर फॉर ॲस्ट्रॉनॉमी अँड ॲस्ट्रोफिजिक्स आयुक्त स्थापन करायला आणि मग तिथे ते 2003 होते. 1988 ते 2003 आणि 2003 इमिरेटस प्रोफेसर आहेत आयुकामध्येच. त्यांचं रिसर्च वर्क अनेक वेगवेगळ्या अंगांशी रिलेट करतं. थेरॉटिकल ॲस्ट्रोफिजिक्स, कॉस्मॉलॉजी, क्वांटम कॉस्मॉलॉजी आणि ॲस्ट्रोबायोलॉजी पण आणि त्याच्याशी संबंधित असं पण काही ऐकणार आहोत. त्यांनी पॉप्युलरायझेशन ऑफ सायन्स करता पण बरंच काम केलेलं आहे. विज्ञान कथा लिहिलेल्या आहेत मराठी आणि इंग्लिशमधनं विज्ञान पुस्तकं लिहिलेली आहेत. अशा अनेक गोष्टी होत असतात. यूज ऑफ मीडिया इन पब्लिक आउटरीच यामध्ये पण भरपूर काम केलेलं आहे आणि अनेक बक्षिसं शिष्यवृत्त्या वगैरे पण मिळतच राहिल्या. 26व्या वर्षीच त्यांना पद्मभूषण मिळालं आणि त्यानंतर भारताचा हायएस्ट सिव्हिलियन अवॉर्ड पद्मविभूषण पण नंतर मिळालं. तसे त्यांच्याचबरोबर आज डॉक्टर मंगला नारळीकर आणि मंगला राजवाडे त्यांचं माहेर चांगला राजवाडे ते आपण आहेत. तर त्यांचा जन्म पुण्यातला, शिक्षण मुंबईत झालेलं आणि त्यानंतर मग त्यांनी टी आय फायमध्ये मॅथ्सचं संशोधन केलं. त्यानंतर जेव्हा त्या केम्ब्रिजला गेल्या तेव्हा तिथे गणित शिकवायच्या. नंतर ॲनालिटिकल नंबर थिअरीवर पी एच डी त्यांनी मिळवली आणि मुंबई आणि पुणे विद्यापीठात गेस्ट लेक्चरर म्हणून त्या होत्या. भास्कराच्या प्रतिष्ठानमध्ये पण त्यांनी गणित शिकवलं आहे. त्याचप्रमाणे एन जी ओच्या तर्फे झोपडपट्ट्यांमधनं जाऊन मुलांना पण गणिताचं शिक्षण दिलेलं आहे. अनेक लेख लिहितात. इतक्यातच त्यांचं प्रवास वर्णनावरचं मराठीतनं एक पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्यांनी इंग्लिश मराठीतनं पण पुस्तकांचे ट्रान्सलेशन केलेले आहेत प्रोफेसर नारळीकरांच्या पुस्तकांची पण. तर आजचा कार्यक्रम असा असणार आहे की आधी प्रोफेसर नारळीकर सर्च फॉर एक्स्ट्राटेरेस्ट्रियल लाईफ किंवा आपण विश्वात एकटे आहोत का याबद्दल बोलणार आहेत आणि त्यानंतर मग आपण जे प्रश्न विचारणार आहोत ते प्रोफेसर नारळीकरांना आणि डॉक्टर मंगला नारळीकरांना. पण मॅथ्स एज्युकेशन बद्दल कोणाला काही विचारायचं असेल तर ते थोडस गप्पा गोष्टींच्या स्वरूपात पण होऊ शकेल. मी प्रोफेसर नारळीकरांना आमंत्रित करतो. उपस्थित श्रोते मंडळी, ह्या व्याख्यानाच्या निमित्तानं मला MMLA सदस्यांशी संवाद साधता येतोय याबद्दल समाधान वाटतं. गेले 3-4 मी या भागात आहे आणि काल परवा कॅन्टेकमध्ये महाबळांच्या बरोबर होतो. आज वेगळ्या प्रकारचं व्याख्यान इथं देतोय. व्याख्यानाचा विषय विश्वात आपण एकटे आहोत का, किंवा जर आपला असा विश्वास असेल की आपण एकटे नाही तर आपले शेजारी कसे शोधायचे त्याबद्दल काय लोकांच्या मनात विचार आहेत, योजना आहेत, त्या दृष्टीनं काही माहिती तुमच्या पुढे मांडायची होती. त्याचबरोबर गेले काही वर्ष मी एका वेगळ्या प्रयोगामध्ये सामील झालेलो आहे. त्या प्रयोगाचा जर उद्दिष्ट असं आहे की आपल्या वायुमंडळात किंचित वर गेलं तर आपल्याला तिथं लहान बॅक्टेरिया, ज्याला आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणतो, बॅक्टेरिया, व्हायरसेस वगैरे सापडतात का, आणि ते सापडत असले तर ते कशा प्रकारे
आणि ते तिथं कसे आले हा एक प्रश्न आपण विचारात घेऊ. तर हे दोन्ही विषय एकमेकांना जोडलेले आहेत ते तुम्हाला लवकरच दिसून येईल. आणि त्या दृष्टीनं मी इथे एक पॉवर पॉईंट प्रोग्राम आणलेला आहे. हा खरोखर सुरुवातीला मी मराठीमध्ये केलेला होता, परंतु काहीतरी फॉन्ट प्रॉब्लेम आला आणि तो माझ्या कम्प्युटरवर नीट दिसत असला तरी दुसऱ्या कम्प्युटरवर दिसेलच असं नाही. तर त्यामुळं मी इंग्रजी मूळ प्रोग्राम बरोबर आणला आहे. आणि पुढं मागं महाबळांच्या मदतीनं किंवा आणखीन तज्ज्ञांच्या मदतीनं मराठीत हा प्रोग्राम पुन्हा करायचा माझा विचार आहे. तेव्हा हे इंग्रजीत असेल पण मी मराठीत बोलेल आणि आपण त्यात समाधान मानून घ्यावं अशी माझी विनंती आहे. तर आपण जेव्हा म्हणतो पृथ्वी बाहेर जीवसृष्टी आहे का असा जेव्हा प्रश्न विचारतो एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल म्हणजे पृथ्वीच्या बाहेर, तर पृथ्वीच्या बाहेर एकंदर विश्व हे किती पसरलेलं आहे हे आपण कसं ओळखायचं, कसं शोधायचं? तर त्यासाठी खगोलशास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या प्रकारच्या दुर्बिणी वापरून विश्वाचा एक हायरार्किकल पिक्चर तयार केलेला आहे. म्हणजे आपण एका लहानशा ठिकाणाहून वाढत वाढत मोठ्या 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 अशा गोष्टींकडे जाणार, ते कसं ते आपण आता या पॉवर पॉईंटमध्ये बघूया. तर सुरुवात आपण पृथ्वीपासून करणार. या पृथ्वीच्या बाहेर आपण पाऊल टाकतोय, तर पृथ्वीच्या बाहेर पाऊल टाकलं तर विश्व किती पसरलेलं आहे? तर पृथ्वीच्या बाहेर गेलं तर अर्थात पहिल्यांदा आपल्याला सूर्यमाला, सूर्याच्या भोवती ग्रह असतात. आणि या पॉवर पॉईंटमध्ये तुम्हाला शेवटी इथं प्लुटो दिसेल. आणि तुम्ही म्हणाल प्लुटो इथं आहे का नाही, असायला पाहिजे का नाही, प्लुटो तिथं आहे हे खरं, परंतु त्याला ग्रह आता मानलं जात नाही. म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला हा भाग जो आहे हा ग्रह म्हटलं तर आपल्याला बाजूला टाकला पाहिजे, परंतु वस्तू म्हणून किंवा सूर्यमालेतला एक घटक म्हणून तो नक्कीच तिथं हजर आहे. तर सूर्याभोवती असे आठ ग्रह आहेत. तर प्रश्न असा येतो की सूर्य हा एक तारा आहे आणि त्या ताऱ्यापासून प्रकाश येतो आणि त्या प्रकाशातून ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेमुळं पृथ्वीवरती ही जीवसृष्टी टिकून आहे आणि ही जीवसृष्टी तग धरून आहे. याचा अर्थ आपण असा लावायचा की इतर कुठल्या ठिकाणी जर आपल्याला जीवसृष्टी शोधायची असेल तर आपल्याला साधारण एखादा तारा आणि त्याच्या भोवती फिरणारा ग्रह असे सापडले तर त्या ग्रहावरती जीवसृष्टी असण्याची शक्यता जास्त, कारण ताऱ्यापासून ऊर्जा मिळते. तुम्ही म्हणाल की ग्रह कशाला पाहिजे, खुद ताऱ्यावर जाऊन राहता येणार नाही का? तर त्याचा तसं करणं म्हणजे मूर्खपणा होईल, कारण तारे इतके प्रचंड प्रकाशमान असतात आणि त्यांचं तापमान इतकं मोठं असतं की आपण तिथं जिवंत राहू शकणार नाही. तेव्हा ताऱ्यापासून एका ठराविक अंतरावरती गेलं की तिथं तापमान कमी झालेलं असतं आणि अशा ठिकाणी ग्रह फिरत असेल तर आपल्याला ती जागा सूर्य जीवसृष्टीसाठी योग्य अशी म्हणता येईल. तर पृथ्वी सोडल्यानंतर, सूर्यमाला सोडल्यानंतर आणखीन मोठे घटक कुठले आहेत? तर आपली आकाशगंगा, त्याच्यामध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे सूर्यासारखे आणखी अनेक तारे आहेत, त्यातला प्रत्येक एक बिंदू एक तारा आहे असं समजा. आणि एकंदर या आकाशगंगेमध्ये किती तारे आहेत असा प्रश्न जर तुम्ही खगोलशास्त्रज्ञांना विचारला तर ते उत्तर देतील अंदाजे
एकावरती 100 11 शून्य तर एकावर 11 शून्य या संख्येला तुम्ही कसं मांडायचं तुम्ही अब्जामध्ये मांडू शकता 100 अब्ज म्हणू शकता किंवा तुम्हाला मिलियन्स जास्त सोयीचे वाटत असले तर मिलियन्स मध्ये मोजू शकता 100 बिलियन म्हणजे 10 टू द पॉवर 11 असं इंग्रजीत तुम्ही म्हणू शकता तर असे इतके तारे असे आपल्या आकाशगंगेमध्ये आहेत त्यातला सूर्य हा एक तारा तर त्यापुढे जाऊन असा प्रश्न विचारायचा की आपल्या आकाशगंगे सारख्या आणखी आकाशगंगा आहेत ज्याच्यामध्ये प्रत्येक आकाशगंगेत इतके तारे ठरलेले तर हा प्रश्न जर तुम्ही 100 वर्षापूर्वी खगोलशास्त्रज्ञांना विचारला असता तर त्यांनी बहुतेक उत्तर असं दिलं असतं की आपल्या आकाशगंगेला वगळून बाकी बाहेर काही नाही जे काही आहे ते आपल्या आकाशगंगेत आणि याबद्दल एकंदर मत असं होतं आणि काही लोक असं म्हणत होते की आपल्याला काही आणखीन पुसट पुसट प्रकाशपुंज दिसतात ते म्हणजे लांबच्या आकाशगंगा असाव्यात तर अशा लोकांना बहुसंख्य खगोलशास्त्रज्ञांनी चुकीचं असं ठरवून चुकीचा असा शिक्का मारून बाजूला काढलेलं होतं परंतु साधारण 1920 सुमाराला 20 ते 30 दरम्यान नवीन दुर्बिणींच्या शोधातून असं स्पष्ट झालं की हे जे त्यांना बाजूला काढलेलं होतं यांचं म्हणणंच खरं होतं आपल्या आकाशगंगेसारख्या अनेक आकाशगंगा पसरलेल्या आहेत सगळीकडं आणि आज जर तुम्ही प्रश्न विचारलात की आपल्या सर्वोत्तम दुर्बिणीला अगदी किती लांबपर्यंत पाहता येतं तिथपर्यंत किती आकाशगंगा भरलेल्या आहेत आपल्या आकाशगंगेसारख्या किती गॅलक्सीज आहेत तर त्याचं उत्तर साधारण 1/9 एवढी संख्या आहे म्हणजे तुम्ही विचारात घ्या की किती मोठी मोठं आपलं हे विश्व आहे इथं तुम्ही पाहता ते आपल्या आकाशगंगेच्या भोवताली फिरणाऱ्या आकाशगंगाचे एक चित्र आहे इथे एक साधारण 20 गॅलक्सीज आहेत आणि त्यांना लोकल ग्रुप म्हणतात म्हणजे आता अशी कल्पना करा की तुम्ही एखाद्या खेड्यामध्ये राहता आणि आसपास आणखीन काही 4-5 खेडी आहेत त्या खेड्यांचा एक लोकल ग्रुप होतो आणि तिथून तुम्ही आणखीन लांब गेला तर तुम्हाला मोठं शहर दिसेल तर तसा प्रश्न इथं जर विचारला त्याच्याहून मोठं काही आहे का तर त्याचं उत्तर असं तो आहे आणि इथं तुम्ही पाहता तो क्लस्टर ऑफ गॅलक्सीज म्हणतात म्हणजे समूह आधी मी लोकल ग्रुप म्हटलं त्याच्यामध्ये 20-25 गॅलक्सीज असतात तर या ठिकाणी या एकंदर समूहामध्ये 1000 आसपास गॅलक्सीज आणि याला हा कोमा क्लस्टर असं म्हणतात आणि अशा तऱ्हेचे अनेक क्लस्टर्स आहेत असाच शोध चालू असताना शोध काही खगोलशास्त्रज्ञांनी म्हटलं की ह्या क्लस्टर्सपेक्षा मोठे सुपर क्लस्टर्स असतील का की म्हणजे जसं आपण गॅलक्सीपासून ग्रुपपासून क्लस्टर तर क्लस्टरच्या पुढं आणखीन मोठं काही असेल का आणि लोकांचं इतर शास्त्रज्ञांचं मत होतं की याच्याहून मोठी काही नसावी आणि पुन्हा इथं